आघाडीला जी 186 मतं मिळाली, जर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांना साथ नसती दिली तर 186 मतं मिळाली नसते. राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यांच्या मागे उभी राहिली म्हणून त्यांना 186 मतं मिळाले. काँग्रेसमध्ये प्रचंड अफरातफरी झाली, प्रचंड मतं फुटलीत, कारण हुकुमशाही मुघलशाही पद्धतीने पक्ष चालवणे याचे हे उदाहरण आहे. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले हे दोन मंत्र्यांच्या दबावात आले, त्यांनी उमेदवार बदलवला, एक उमेदवाराला तिकीट दिली, दुसऱ्या उमेदवाराला मत टाकायला लावले. ही पक्षातली हुकुमशाही, मतदाराला मान्य नव्हती, जनतेला मान्य नव्हती. काँग्रेसमध्ये प्रचंड अस्वस्थता या विषयाला आहे आणि याचा प्रचंड फटका विदर्भामध्ये काँग्रेस पार्टीला बसणार आहे. छोटू भोयरनी सुद्धा स्वतःला मतदान केलं, त्यांनी सुद्धा काँग्रेसला मतदान केलं नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये विजयाची घोडदौड सुरू झालेली आहे आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था आणि यानंतर सर्व निवडणुका होतील, भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे. हुकुमशाही, नाना पटोले प्रदेशाध्यक्ष हे हुकुमशाही पद्धतीने चालतात आहे, ते मंत्री त्यांचं ऐकत नाहीत, ते कसले प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने हा नाना पटोलेचा पराभव आहे, त्यांनी पदाचा राजीनामा दिला पाहिजे. मोठा कमबॅक म्हणताल का, कारण विधानसभेत तुमची उमेदवारी नाकारली होती, त्यानंतर दोन वर्षांतर तुम्हाला उमेदवारी मिळाली आणि मोठ्या मतदानाने तुम्ही निवडून आला. मला कधीही पक्षाने मागे टाकलं नाही, मला पक्षाचं महासचिव म्हणून काम करण्याची संधी दिली. 10 वर्ष 15 वर्ष विधानसभेत मी होतो, मंत्री पदावर होतो, मला पक्षाने खूप काही दिलंय, कधीही मला पक्षाने मागे ठेवलं नाही. आजही पक्षाने मला तिकीट दिली. मला वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये शून्यातून इथपर्यंत आणण्याचं काम पक्षाने मला केलं आहे, त्यामुळं मी पक्षाचे आभार मानतो, नेत्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या विजयाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो.